शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोणी आंदोलन नाही केलं आणि त्यामुळे त्याला जाणता राजा म्हणायचे. आणि आता जाणता राजा म्हणतात ते काय झोप काढतायत का? ते काय यांना चिमटा काढत नाहीत झोपलेल्यांना किंवा हे काय चाललंय? तुम्ही कुठं होता त्यावेळी? पण मग शिवसेनेने शब्द वाईट आहे पण सांगतो कोणाच्या बापाची औकात नाही. काय करण्याची असं आहे की ज्यांचा पराभव होणार आहे त्यांनी आधीपासून तयारी करून प्रयत्न केला तर आपण ते ऑब्जेक्शन घेणं बरोबर आहे का? भारतीय जनता पक्षाचा मुंबईमध्ये चितपट होणार आहे, त्यांना माहिती आहे त्यांची ताकद किती आहे, त्यामुळे ते प्रयत्न करतायत. आणि देवेंद्र फडणवीसांनी तो प्रयत्न करणं याच्यात त्यांची काही चूक नाही, तर त्यांना त्यांचा पराभव समोर आहे. आत्तापासून उठाबशा काढल्या तर जरा जवळपास कुठेतरी जाईल, म्हणून त्यांना प्रयत्न करणं त्यांनी स्वाभाविक आहे आणि मी त्यांना त्याबाबतीत दोष देणार नाही आणि तुम्ही सारखं त्यांच्या त्या प्रयत्नाकडे लक्ष देऊ. आधीच्या सरकारने म्हणजे आधीचं सरकार नीट करत नव्हतं तर घेतलं कशाला डोक्यावर? आधीच्या सरकारने निसरलं असतं. शेवटी नव्याने येणाऱ्या सरकारने म्हणायचं जर आधीच्या सरकारने जे केलं ते केलं, आमची धमक आहे आम्ही नीट करणार आहोत. प्रत्येक वेळेला केंद्राने काय केलं, आधीच्या सरकारने काय केलं, नाश्ता येणं अंगणवाकडं. हां, एका महिन्याचं बिल ज्यावेळेला येतं त्यावेळेला ते 4 रुपये युनिट होतं. तुम्ही 3 महिन्याचे बिलं द्यायला लागल्यानंतर त्याचे युनिट्स वाढतात आणि ते 14 रुपये युनिटमध्ये जातं. एवढा मूर्खपणा यांना कळत नाही का की आपल्याला प्रत्येक महिन्याचं बिल काउंट करायला लागेल म्हणजे 4 रुपयात टाकता येईल. ते जर 3 महिन्याचं केलं तर युनिट्स वाढली की ते 14 रुपयात जातं, मग त्याच्यावर व्याज येतं, त्याच्यावर दंड व्याज येतं आणि मग आम्ही बिलं कटायला जातो. आमच्या सरकारमध्ये जरी 21,000 कोटी रुपयाची थकबाकी होती, ती होतीचं कारण शेतकऱ्याचं कनेक्शन कापायचं नाही असं देवेंद्रजीने आदेश दिला होता. पण तरीही 18-19 महाराष्ट्राची MSEB ची बॅलन्स शीट ही प्रॉफिटमध्ये होती. 18-19 MSEB ने इन्कम टॅक्स भरला.